हिंदू धर्मा भितर महाशिवरात्र ही एक मुखेल परब। महाशिवरात म्हळ्यार शिवाची महान रात। ही परब माघ महिन्यातल्या चतुर्दशी दिसा येता। शेनवारा महाशिवरात्री उत्सवाक गोंयभर व्हडा उमेदीन सुरवात केल्या। हजारांनी भक्तांनी ओम नमः शिवाय या मंत्राचो जप करीत फातोडच्यान देवळांत अभिषेक करपाक सुरवात केल्या। महाशिवरात्री निमतान हरवळ्या, शंकरवाडी, पेडणे, मोर्जे सारखे हेर वाठारांनी मंगल आणि भक्तिमय ल्हार पातळ्ळा। सगळ्यात ऑफिशियल स्टाफ म्हणा किंवा म्युन्सिपालिटी म्हणा किंवा आमच्या देवस्थान कमिटीन सगळ्यांनी मिळून जे कार्य करून सगळी सोय केली असा। आणि आमची जी शिवरात्रीची सकाळपासून जे वाट चाललेली ती सुंदर चाललेली आहे। देवळाचे वर्षापेक्षा देवळाचे आम्ही पेंटिंग्स म्हणा जे इतक्याच वर्सां रखडलेले काम असले ते पेंटिंग करून सगळो आमचो जो मंडप आहा तो आमी हे केल्लो आसा। आणि तशेंच भाविकूय वर्सापेक्षा भरपूर खूप वाडलेले आसा। नमो नमः विनायकाय वैभवकरताय नमो नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय महेशाचराय महादेवाय नमः। आज या महाशिवरात्री उत्सव या शंकरवाडी तालगाव या इथून महाशिवरात्री उत्सव चालू असा। खूप भाविक लोकांनी येऊन आपापले दर्शन घेतलेले असा। तशा प्रमाणे लोक येवपाचे असा आणि येऊन आपापल्याचे मनोरथा पूर्ण जावचो या निमित्तान ते प्रमाणे देवाचे अभिषेक करून सेवा दिता। त्यांना परमेश्वर तांकां अनुग्रह करता, त्यांचे मनोरथा पूर्ण करता म्हणून शास्त्र। त्याप्रमाणे आज महाशिवरात्री उत्सवा निमित्तान धार्मिक विधी चालू असा। पंचामृत अभिषेक तिनूय यामाचो। सोमनाथ स्पोर्ट्स क्लब तो महाशिवरात्री मोठ्या धूमधडाक्यान करता। वाड्या वयलो प्रत्येक घरातलो प्रत्येक भुरगो ह्या प्रत्येक फूल जे 3 दिसाचे कार्यक्रम असतात ते 3 दिसाच्या कार्यक्रमात प्रत्येक स्वतःहून नोकरेक असलेलो लीव मारता, धंद्याक असलेलो आपल्या धंद्यात ॲडजस्टमेंट करून सहभागी जाता। आणि पहिल्या दिसा हाय जाता महाशिवरात्रेक लघुद्र जाता। नंतर दुसऱ्या दिसा महाप्रसाद असता जो सत्यनारायण पूजा आणि महाप्रसाद। आणि आज महाशिवरात्र आणि आज हे महाशिवरात्र आज मोर्जे बरे उमेदीन मनयली वयता। आणि आज पळयतात की सकाळ फुडें उजवाडाक 5 भाविक भरपूर दर्शनाक येतात। आणि आज महाशिवरात्र म्हणजे आज जे हे दिसा शिवाच्या म्हणजे लिंगाच्या रुपान शंकर प्रकट जाल्लो आणि हे दिसा शंकर पार्वतीचे विवाह जाल्ले अशें म्हणटात। तशेंच जेन्ना समुद्र मंथन जालें आणि विष जेन्ना येयले तेन्ना हे दिसा शंकरान ते विष घेतलेले आसा। आणि हे दिसा खूब असो महत्व दिलो वयता।